पहली ओवर लेके आए हैं मुन्ना, पहली ओवर की पहली गेंद स्ट्राइक लेंगे बरसा। और काफी अच्छी गेंद थी, हल्के हाथों से प्लेसमेंट किया, कोई रन नहीं, पहला ही गेंद डॉट बॉल। चलो फिर गेंद बदला, पूरी ओवर नसल पर नक्की से क्रिकेट पेन नसा ऐसा है गेंदबाज मगे कई वर्ष महालक्ष्मी संदर खेल खेलेगा। अतिशय सुंदर चेंडू तरीशन सरी घते दोषी क्षेत्र मेला एक धाबे सटे काू शकले पटेल चेंडू चेंडू जो चार धावा अतिशय सुरेख फटका मनावा लगे बरसात ऋतिक प्रेमियां करते फाइन मच्छे दिशा चेंडू जो विशेष क्षेत्र एक धाव भेटो एक दोनों धाव संख्या पूरी होते न भूत न भविष्य चेंडू सुंदर चेंडू चेंडू होता मात्र मिस करते हैं थोड़ा सा ना खुशी दिखते कारण की थोड़ा सा नाटकीय प्रभाव ने खेलने का प्रयत्न होता फलंदाजा सा कारण की वह चेंडू का खेलना मात्र बड़ा शक्य कारण चेंडू खेलते एक बार होते दोषी क्षेत्र एक संघ पूरे संख्या दाव संख्या बार होते दाव संख्या पोचते दाव वरती जीतने तक चेंडू होता परंतु मिस करते चेंडूला एक सामना करते थोड़ा सा चेंडू चांगल्या पद्धतीने होता परंतु तुमच्या खेपेचं पूर्णपणे अटॅक करून तो यादव संघांवर छोट चेंडू घेऊन येतो जिथे सामना करते किती सामन्याचा परंतु अशा रायवलरी गेम मध्ये नक्कीच झेल सुटणं म्हणजे साहजिक असावं मात्र थोड़ा सा समावन खेलते फलंदाज एक धाव चोरून काढतो गोलंदाजी टाकतो मात्र थोड़स अवाकदा चेंडू आज तुम्हारा बराज बाहर जो संबंध नाकोश दिता है। थोड़ा मिस क्षेत्र क्षेत्र एक धावे दर पड़ते संघ धाव संख्या होते एकतीस धावा बरसात सुंदर चेंडू आणि उसळा होता चेंडू यावेळी मात्र वाटलं की अलगत हा झेल टिपला जाईल परंतु पुन्हा एकदा झेल निसटतो या दरम्यान झुटो
हेलीकॉप्टर शॉट खेल करके एक बबू ने तो ऋतिक मात्रा का ध्यान लाने का तैयार ऋतिक कटला चेंडू चेंडू रहते ऋषि क्षेत्र चेंडू रहते एक दाव साठी जाते दोन दाव संख्या बार होते दाव संख्या होते नाइटा दुर्काम मारने का प्रयत्न पांच पंद्रह दिन तय शैली में बैक फुट के पंद्रह बैच का पट्टे रूप में बैच कड़ा बन जाते चेंडू चेंडू हवे मध्य आता पावला खेल होतो की नाही आता मात्र सचिन की टीका उत्सुक करत नाही आणि पहिला ब्रेक थ्रू करून देतो जेतो विनादेवी संघ पुन्हा तयार पुन्हा फुलका चेंडू फेरून करतो चेंडू डाच्या दिशेने एकदा पूर्ण होतो परंतु एका धावने अच्छा सरळ फिल्डिंग होतो सचिन यांची सचिन याने अपने जोइल टुकला होता देते नहीं का पटले चेंडू चेंडू आपे सीमा पर साबाला अपनी शान सुंदर फटका बुलबुला सा बबुआ कैसे प्रकार सामना करते हो और इतनी एक धावा कमी बघण्यासाठी प्रेक्षक वाट बघतायत यावेळी बघूया बेंझिल तो ऋतिक चेंडू थोडासा थांबून येतो आणि थांबूनच खेळतो लॉंग आर्मच्या दिशेनं थोडस शीतलक्षण या पूर्वी मात्र ऋतिकला थांबवतो चार षटकार मारून अतिशय स्कोर आपला लहानाच्या बरात चेंडू छातीला आदलतो निर्धाव चेंडू जातो शेवटचा चेंडू बेंझिल याचा सामना करतो उमेश पुढे खेळण्याचा प्रयत्न आणि बहुत ना इंसाफ हुआ कारण की हा जो शॉट होता तो सहा धावांचा होता परंतु घोषित क्षेत्र असण्या कारणाने एक धावा भेटतो ती म्हणजे उमेशला उमेश आपल्या वैयक्तिक दोन धावांवर खेळतो थोडीशी आगळी वेगळी पद्धत गोलंदाजी करण्याची मार्गस्थ सागर उमेश यावेळी चकवतो उमेशला सागर नक्कीच विजेता संघ त्याचा सागर याचा पण एकदा उमेश सामना करतो यावेळी पुढे खेळण्याचा प्रयत्न आता परंतु सांगितच्या दिशेला एक धावासाठी मला वाटतं हाफ सेंचुरी करण्यासाठी खूपच जास्त चेंडू आहेत ऋतिकसाठी ऑफ्टनचा खूपच बाहेर व्हायचा इशारा पंचांचा पण त्या धावांची गरज ऋतिकसाठी यावेळी सगळतो ऋतिकला खूप वेळेनंतर ऋतिकला थोडस डॉन पुढचा चेंडू सागरचा सामग्री ऋतिक मागे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता यावेळी मात्र सगळं ऋतिकला पुन्हा एकदा ऋतिक स्ट्राईक वर थोडासा आगळा वेगळा खाण्याचा प्रयत्न खेळतो चेंडू परंतु चेंडू मात्र तेवढी उभे येत नाही दंडाला नक्कीच चोरला जातात यावेळी कारण की खेळाचं नक्कीच आवडेल ऋतिकला खेळायला येत दोन चेंडू विजंत संघाला खेळून करतो नक्कीच दंडाच्या आतुरतेने वाट बघता प्रेक्षक यावेळी सुरू खेळण्याचा प्रयत्न होता फायनलच्या दिशेला एक धावासाठी संघाची धावसंख्या जाणून पोचते एकोणसाठ आणि साठ धावांचं लक्ष ठेवले ते म्हणजेच या दोन संघाने संघाचं पहिलं षटक झालेलं उमेश हलका चेंडू परंतु शंभर टक्के तिथे बघे शेतरक्षणाने रुपे नाही
जेल सोरेन नाही तर दुसऱ्या नाण्याचा प्रयत्न तो त्यांचा यांचा परंतु स्वतःच आणि संघाच खातं खोलतो या एका दाव्याने तर संघासाठी काय करतो गाला कोच बॅट केलेला बॉल हा भला मोठा होणार आहे असं मला थोडस वाटतं अतिशय सुंदर अशा तिकडे बघा देखो लावायच्या फरीत पूर्ण दोन धावा छेदन करतो लाला आणि भागवत बरोबर येतो संघाची धावसंख्या येतो तीन धावा या स्पर्धेचा मायना राखून ठेवत आहेत सागर स्पोर्ट क्लबचे सर्व पाठीमागे तसेच सर्व खेळाडू तसेच सागर स्पोर्ट क्लबचे पर्यंत पाठीमागे हलक्यापणे खेळून करतो चेंडू ओशन क्षेत्रात जातोय सचिन स्लिपच्या दिशेने एक धावसाठी या एकाने संघ पुढे सरकतो एक धाव संख्या सागर स्पोर्ट क्लबने चेंडू आता मात्र डॉन्सन काय संजय शर्माने चेंडूला पूर्णपणे त्यांचं बॅट खालीच राहतोय एक षटक संपतो एक षटकामध्ये धावा फडकावा लागतो चार एक गड्याच्या मोबाईल एक संघाची स्पर्धा जिंकून जातो वाढवली मुलांच्या दिशेला पाच फॉलो थ्रो मध्ये आपल्या चांगलं क्षेत्ररक्षण करताना आठवतो की भव्य दिव्य स्पर्धा ही आयोजित केली होती सागर स्पोर्ट्स क्लब यांच्या मार्फत तेव्हा खेळाची आठवण होईल आणि या बऱ्या मोठ्या स्पर्धा आता मात्र थोडीशी बॅट उभारतोय फुलटॉस चेंडूचा वापर करतोय ऑफ साइडच्या दिशेने चेंडू खेळून करतोय चार धावांसाठी या चार धावे संघ पुढे सरकते धाव संख्येत बरं होतं धाव संख्या कोश होती ती नऊ धाव संख्या होती कुठेतरी काहीतरी भेटावं आमची सुद्धा क्रिकेटची चाहते असतात त्यांचा सत्कार होतोय या स्पर्धेमध्ये त्या प्रकारची स्पर्धा त्यांना जिंकण्याचे करत असे लागले शकतो तो मात्र कलेक्ट करण्यासाठी तिकडे शेतरक्षक अवेलेबल नव्हता यावेळी सोडून जातो एक धावा समज धावसंख्या जाईल पोहोचतो करून काढलं तर नक्कीच सीमापार सहा भेटतो त्या मात्र दुकान मारण्याचा प्रयत्न ब्लॉक करणार चेंडू टाकतो सनी पूर्णपणे भेट होतो याला निर्धाव चेंडू जातो षडक संपतो दोन षटकोनाची धावसंख्या होतो फलकार लागतो अकरा त्याचं खूप आठवण येते कारण की तसंच गटाला चेंडू डॅन्झिलियनचा आणि पुन्हा एकदा जेल घेण्याचा प्रयत्न आणि तिथे ब्लास्ट होत प्लेयरांना बघायचं तिथे थोडस पाणी घेऊन जाऊ थोडस दुखापत झालेला तिथे थोडस आपला फर्स्ट एड बॅग सर्व घेऊन जायचं लवकरात लवकर जेल झाला असता परंतु मिश्राचा सामना करतो खेळावे लागतील खेळ करतो त्यांच्या दिशेने एकदा पूर्ण येतो दुसऱ्या धावसाठी परंतु एका धावाने संतुष्ट व्हायला लागेल लाला यांना लाला अजूनही गोलंदाज हलक्यापणे खेळून जातोय सचिन मुलाच्या दिशेने एकदा पूर्ण करतोय एका धावने रोखून ठेवतो स्वतःच खातं करतो एका धावने संघाला नेऊन पोहोचवतो त्यामुळे या धावसंख्येवर तुटतो मागच्या दुकान मारण्याचा प्रयत्न होतो कृपया कलचा चेंडू चेंडू समजू शकतो नाही लाला निघून जातो या सुरक्षा देतो आपल्या चांगलं या षटकातला बरं तो बोल लाला भाई आणि एक धावा पूर्ण करतो संघटित
टाइम से खेला थोड़स बंधन कारण प्रेक्षक हा सामना बता नहीं सर विनंती है प्रेक्षक थोड़स आम सहकार्य कर प्रेक्षक विनंती है कि थोड़स मैदान सोड़ाव कारण की हा सामना आप बता नहीं कारण की थोड़स बंधन कारण चिंता चेंज हो सकता षटकार फलावर लगता भिजंता संघा अजुन जिंकने सा 32 धावी गरज उर दोन षटक स्ट्राइकर आउट सचिन जिंकने विजेंद्र संघाला 30 धावी गरज सचिन सचिन अतिशय सुंदर पद्धति यश चेंडूस सामना करते एक सचिन एक संख्या होती अशोक सामना नोंद चोर करते सचिन एक धावा बरसात शेतक चेंडू सुंदर चेंडू धावांची गरज उरलेल्या एक षटकात 26 धावांची गरज 6 चेंडू 26 धावा चंद्रेश सावा सामना नवकर मंदिर पर निर्णया पर चेंडे निर्भाव चेंडे अवान्तर चेंडू वाईटच्या स्वरूपात एक अवान्तर धाव समीर दासांच्या परिसरात वाईट मात्र आता जिंकण्यासाठी एक धाव देते दोषी क्षेत्र समीर धाव संघ पुरुष रखते धाव संघ देते 37 आता मात्र जिंकण्यासाठी 23 धावांची गरज 3 चेंडू मागे तरंगल संघाच्या कर्मकांना विनंती आहे की त्यांचा निर्णय त्वरित कळवावा आणि पुढचा जो सामना होणार आहे तो फक्त 5 षटकांचा असेल
का चेंडू यावेळी कीपर अचूक बाद करतो अतिशय सुंदर चेंडू पूर्णपणे धन्यवाद देवेंद्र संघ फलंदाजी स्वीकारल्याबद्दल तसेच जय फलंदाजी केली त्याच प्रकारची गोलंदाजी त्यांच्या मार्फत बघायला भेटते यावेळी हा सामना जिंकून येतो हिरा बिनी संघ अतिशय सुंदर सामना बघायला भेटला हिरा बिनी जिंता हायडला जिंता त्यांचं किती कलाचं त्यांचं